मंडळी, मी भाग्यश्री इंटिरियर डिझायनर पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं कलागंध आर्ट्स या माझ्या युट्यूब चॅनलवर। मंडळी, विल्यम शेक्सपियर म्हणून गेला आहे की नावात काय आहे, परंतु या नावामुळेच तर आपण एकमेकांना ओळखतो आणि त्याचप्रमाणे दरवाजावरच्या नेमप्लेटमुळे आपल्या घराची ओळख होते। मंडळी, माझ्या जवळच्या मित्राने मला त्याच्या घराची नेमप्लेट डिझाइन बनवण्यासाठी ऑर्डर दिली आहे। चला तर मग बघूया या व्हिडिओमध्ये आपण ती नेमप्लेट कशा प्रकारे बनवत आहोत। परंतु व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन गोष्टी पाहायला मिळतील। नेमप्लेट बनवण्यासाठी मी इथे प्लायवूड बेसचा वापर करत आहे। त्याचप्रमाणे आपल्याला लागणारं साहित्य आहे मोल्डिट, टॅल्कम पावडर, acrylic कलर शेड्स, गणपती बाप्पाचा इथे मी फेस घेतला आहे, त्याचबरोबर बेल्स घेतले आहेत, 5 ते 6 आपल्याला बेल्स लागणार आहेत, पेन्सिल, ब्रशेस, कटर, फेविकॉल, स्केल आणि स्पंज। सर्वात आधी प्लायवूड वरती मी नेमप्लेटची डिझाइन तयार करत आहे। त्यासाठी मी इथे पहिली बॉर्डर बनवत आहे। साधारणतः 2 इंच वरती मी मार्किंग करत आहे। मोल्डिट आता मी एकमेकांमध्ये मिक्स करून घेत आहे। मिक्स केलेलं मोल्डिट थ्रेड सारखं लांब लचक करून घेतलं आहे आणि ते मी आता डिझाइन प्रमाणे या प्लायवूडच्या चारी बाजूने लावून घेत आहे। मोल्डिटचा शेप लांबलचक करण्यासाठी जर स्पंजचा वापर केला तर ते एकसारखे लांबलचक देखील होते आणि आपल्याला पाहिजे तो शेप देखील देता येतो। रेडी झालेलं मोल्डिट फेविकॉलच्या साहाय्याने मी आता इथे त्यावर लावून घेत आहे। आपण ज्या बेल्ट घेतल्या होत्या त्या मी यावर आता लावून घेत आहे आणि त्यावर मोल्डिटचा थर लावत आहे, जेणेकरून त्या बेल्ट पडणार नाहीत। त्याचप्रमाणे पुन्हा एकदा फेविकॉलच्या साहाय्याने 2 इंच वरती चारी बाजूने मी मोल्डिट लावून घेत आहे। ब्रशच्या मागील बाजूने यावर मी डॉट तयार करून घेत आहे, जेणेकरून थोडा टेक्स्चर तयार होईल। आता मी यावर मोल्डिटच्या साहाय्याने जे नेमप्लेटचे अक्षर आहेत ते मी इथे काढून घेत आहे। मी इथे मराठी भाषेमध्ये नेमप्लेट बनवत आहे। तुम्ही इथे कोणत्याही भाषेचा वापर करून तुमची नेमप्लेट सजवू शकता।
झाली आहे. आता मी यावरती कलर करण्यात घेत आहे. संपूर्ण प्लेटला कलर करून झाला आहे. आता यावर मी नाव हायलाइट करण्यासाठी गोल्डन कलरचा वापर करत आहे, जेणेकरून आपले जे नाव आहे ते उठून दिसेल. अशा प्रकारे आपली सुंदरशी अशी नेमप्लेट तयार झाली आहे.